ಹಲೋ ನಮಸ್ಕಾರ ಕರ್ನಾಟಕ. ಇವತ್ತು ಭುವನೇಶ್ವರಲ್ಲಿ ಎರಡನೇ ದಿನ ಆಗಿರುತ್ತೆ. ಇವತ್ತು ಬೆಳಗಿನ ಜಾವ 6 ಗಂಟೆಗೆ ಪುರಿ ಜಗನ್ನಾಥ್ ಟೆಂಪಲ್ಗೆ ಬಂದಿದ್ದೀವಿ ದರ್ಶನ ಮಾಡೋಕ್ಕೆ ಅಂತ. ಬೆಳಗ್ಗೆ ಅಷ್ಟು ರಶ್ ಇರೋಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳಿ ಬೆಳಗ್ಗೆನೆ ಜಲ್ದಿನೇ ಎದ್ದು ದರ್ಶನಕ್ಕಂತ ಬಂದಿದ್ದೀವಿ. ನೀವೇನು ಇದನ್ನು ಆಫೀಸ್ ನೋಡ್ತಿದ್ದೀರಾ, ಇದು ಡೆಪಾಸಿಟ್ ಆಫೀಸು. ಕ್ಯೂ ಹಚ್ಚಿ ಹೋಗಬೇಕಾಗುತ್ತೆ. ಇಲ್ಲಿ ಅಷ್ಟೇನು ರಶ್ ಇರೋಲ್ಲ, ಜಸ್ಟ್ ನೀವು ಕ್ಯೂನಲ್ಲಿ ಹೋಗಿ ಆಮೇಲೆ ಅಲ್ಲಿ ಮೊಬೈಲು ಕ್ಯಾರಿ ಬ್ಯಾಗ್ಸ್ ಏನೇನಿದೆ ನಿಮ್ಮ ಕಡೆ ಅದನ್ನೆಲ್ಲ ಡೆಪಾಸಿಟ್ ಮಾಡಿ ಆಮೇಲೆ ದರ್ಶನಕ್ಕಂತ ಮುಂದಗಡೆ ಬಿಡ್ತಾರೆ. ಸೊ ಚೆಕಪ್ ಎಲ್ಲ ಮಾಡಿ ಬಿಡ್ತಾರೆ, ಆಮೇಲೆ ದರ್ಶನ ತೊಗೊಂಡು ಬಂದ್ವಿ. ಓ ಈ ಟೆಂಪಲ್ ಬಗ್ಗೆ ಹೇಳಬೇಕಾದ್ರೆ ಓ ಬನ್ನಿ ನೋಡೋಣ, ಎಲ್ಲ ತಿಳಿಸ್ಕೊಡ್ತೀನಂತೆ. ಖಂಡಿತ ವಾಚ್ ಮಾಡಿ ವಿಡಿಯೋ. ಈ ಟೆಂಪಲ್ನ ಸೀಕ್ರೆಟ್ ಏನಂದರೆ, ನೀವು ಒಳಗಡೆ ದೇವಸ್ಥಾನ ದರ್ಶನಕ್ಕೆ ಹೋದಾಗ 3 ವಿಗ್ರಹ ಸಿಗುತ್ತೆ. ಎಡಕ್ಕೆ ಬಲರಾಮ, ಮಿಡಿಲು ಸುಭದ್ರ, ಮತ್ತು ಬಲಕ್ಕೆ ಕೃಷ್ಣ ಇರ್ತಾನೆ. ಆಮೇಲೆ ನೀವು ಇದನ್ನು ಸುದರ್ಶನ ಚಕ್ರನ, ಕೃಷ್ಣನ ರಿಯಲ್ ಸುದರ್ಶನ ಚಕ್ರ ಅಂತ ಹೇಳಲಾಗುತ್ತೆ. ಆಮೇಲೆ ನೀವು ಇದನ್ನು ಅಬ್ಸರ್ವ್ ಮಾಡ್ಬೋದು, ವಿಂಡ್ ಅಪೋಸಿಟ್ ಧ್ವಜನ ಹೋಗುತ್ತೆ. ಆಮೇಲೆ ಇದನ್ನು ಧ್ವಜನ ಡೈಲಿ ಚೇಂಜ್ ಮಾಡಬೇಕಾಗುತ್ತೆ, ಇಲ್ಲದಿದ್ದರೆ 18 ವರ್ಷಗಳ ಕಾಲ ದೇವಸ್ಥಾನ ಕ್ಲೋಸ್ ಮಾಡಬೇಕಂತ ಹೇಳಲಾಗುತ್ತೆ. ಕೃಷ್ಣನ ಹಾರ್ಟಿಗೆ ಬ್ರಹ್ಮ ಪದಾರ್ಥ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ ಇಲ್ಲಿ ಜಗನ್ನಾಥಲ್ಲಿ ಇದೆ ಅಂತ ಹೇಳಿ. ಸೊ ಆ 3 ವಿಗ್ರಹ ನೋಡಿದಾರಲ್ಲ, ಅದು ಬೇವಿನ ಮರದ ಕಟ್ಟಿಗೆಯಿಂದ ಮಾಡಿರೋ ಕೆತ್ತನೆ. ಅದನ್ನು 20 ವರ್ಷಕ್ಕೊಮ್ಮೆ ರೀಪ್ಲೇಸ್ ಮಾಡ್ತಾರೆ, ಯಾಕಂದರೆ 2 ಹುಣ್ಣಿಮೆ ಮತ್ತು ಅಮಾವಾಸ್ಯ ಬಂದಾಗ 20 ವರ್ಷಕ್ಕೊಮ್ಮೆ 25 ವರ್ಷಕ್ಕೆ ಚೇಂಜ್ ಮಾಡ್ತಾರೆ. ಆ ಚೇಂಜ್ ಮಾಡಬೇಕಾದ್ರೆ ಮತ್ತೆ ಹೊಸ ಬೇವಿನ ಮರದ ತೊಗೊಂಡು ಮತ್ತೆ ಕೆತ್ತನೆ ಮಾಡಿ ಕೃಷ್ಣನ ಹಾರ್ಟ್ ಏನಿದೆ ಅಲ್ಲ, ಸೊ ಅದನ್ನು ಮತ್ತೆ ಹಳೆ ವಿಗ್ರಹದಿಂದ ಹೊಸ ವಿಗ್ರಹಕ್ಕೆ ರೀಪ್ಲೇಸ್ ಮಾಡ್ತಾರೆ. ಆ ಸಮಯದಲ್ಲಿ ಪುರಿ ಜಗನ್ನಾಥ್ ಟೆಂಪಲ್ಲು ಮತ್ತು ಸಿಟಿ ಏನಿದೆ ಎಲ್ಲ ಕರೆಂಟ್ ಆಫ್ ಆಗಿರುತ್ತೆ, ಎಲ್ಲ ಕ್ಲೋಸ್ ಮಾಡಿ ಸೊ ಅವರಿಗಷ್ಟೇ ಬಿಟ್ಟು, ಸೊ ಅವ್ರಿಗೆ ಕೂಡ ಕಣ್ಣಿಗೆ ವರದನ ಹಾಕಿ ಹಾಗೆ ಮತ್ತು ಕೈಗೆಲ್ಲ ಬಟ್ಟೆಯನ್ನು ಕಟ್ಟಿ ಫೀಲ್ ಆಗಬಾರ್ದು ಅನ್ನೋಕ್ಕೆ ಮಾಡ್ತಾರೆ. ಇದಿಷ್ಟು ಜಗನ್ನಾಥನ ಟೆಂಪಲ್ನ ಸೀಕ್ರೆಟು. ಎಲ್ಲ ನಾಷ್ಟ ಮಾಡಿದ್ದೀವಿ, ಸೊ ಇಲ್ಲಿ ನಾಷ್ಟ ಎಲ್ಲ ಎಷ್ಟೋ ತುಡುಕಿದ್ವಿ ಬಟ್ ಎಲ್ಲೂ ನಾಷ್ಟ ಸಿಗಲಿಲ್ಲ, ಎಲ್ಲ ಕ್ಲೋಸ್ ಆಗಿದ್ದಾವೆ. ಒಂದಿಷ್ಟು ಇದಾವೆ, ಎಲ್ಲ ಫುಲ್ಲು ಟೇಸ್ಟ್ ಇಲ್ಲ, ಏನು ಚೆನ್ನಾಗಿದ್ದಿಲ್ಲ. ಅದಕ್ಕೆ ಮತ್ತೆ ಈಗ ಒಂದು ಕಡೆ ಬೇರೆ ಕಡೆ ಹೋಗಿ ಸೊ ನಾಷ್ಟ ಮಾಡಿಕೊಂಡು, ಸೊ ಇವಾಗ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಏನೇನು ಪ್ಲೇಸಸ್ ಇದ್ದಾವೆ ಈಗ ಸ್ವಲ್ಪ ರೂಮಿಗೆ ಹೋಗಿ ಮತ್ತೆ ಡ್ರೆಸ್ ಅದೆಲ್ಲ ಫ್ರೆಶ್ ಅಪ್ ಆಗಿ ಮತ್ತೆ ಯಾವ ಪ್ಲೇಸಸ್ ಇದ್ದಾವೆ ಎಲ್ಲ ಹೋಗ್ತಿದ್ದೀವಿ, ಸೊ ಅಲ್ಲೆಲ್ಲ ಕವರ್ ಮಾಡ್ತೀನಂತ ಸ್ಟೇಟ್ಯೂ ಆಗಿ. ಈಗ ನಾವು ಬಂದಿದ್ದು ಬೇಡಿ ಹನುಮಾನ್ ಅಂತ ಹೇಳಿ, ಇದು ಒಂದು ಕೂಡ ಫೇಮಸ್ ಟೆಂಪಲು. ಹಾಗೆ ಒಳಗಡೆ ಹೋದ ತಕ್ಷಣ ನಿಮಗೆ ಸ್ವಲ್ಪ ಸ್ಕ್ಯಾಮ್ ಆಗುತ್ತೆ ಸ್ವಾಮೀಜಿಯವರ, ಆ ಥರ ಹೇಳೋಕ್ಕಾಗಲ್ಲ, ಬಟ್ ಆ ಥರ ಮಾಡ್ತಾರೆ, ನಮಗೆ ಬೇಜಾರಾಗ್ಬಿಡ್ತು. ಒಂಥರ ಒಳಗೆ ಗರ್ಭಗುಡಿ ಬಿಟ್ಟು 500 ರೂಪಾಯಿ ಕೊಡಿ, 1000 ರೂಪಾಯಿ ಕೊಡಿ, ಮತ್ತು ಅದು ಏನೇನೋ ಒಂದು ಇದನ್ನು ವಿಗ್ರಹ ಕೊಟ್ಟು, ಸೊ ಇದಕ್ಕೆ ಹಿಂಗೆ ಮಾಡಿ ಹಿಂಗೆ ಮಾಡಿ ಮತ್ತು 1000 ರೂಪಾಯಿ ಇಸ್ಕೊಂಡು ಎಲ್ಲ ಕಡೆ ಎಲ್ಲ ದೇವಸ್ಥಾನದಲ್ಲೂ ಹಾಗೆ ಮಾಡ್ತಿದ್ದಾರೆ. ಸ್ವಲ್ಪ ಜಾಗ್ರತೆಯಾಗಿರಿ ಅಷ್ಟೇ. ಈಗ ನಾವು ಬಂದಿದ್ದು ಕೋನಾರ್ಕ್ ಸನ್ ಟೆಂಪಲ್ ಅಂತ. ಎಲ್ಲರೂ ಸಾಕಷ್ಟು ಕೇಳಿರ್ತೀರ ಸನ್ ಟೆಂಪಲ್ ಬಗ್ಗೆ, ಕೋನಾರ್ಕಿನ ಬಗ್ಗೆ. ಅಲ್ಲಿಗೆ ಬಂದಿದ್ದೀವಿ. ಈಗ ಎಂಟ್ರೆನ್ಸ್ ಫೀಸ್ ಇದೆ 40 ರೂಪಾಯಿ ಒಬ್ಬರಿಗೆ ಅಂತ. ಒಳಗಡೆ ಹೋಗೋಣ, ಮ್ಯೂಸಿಯಂ ಕೂಡ ಇತ್ತು, ಹೋಗೋಕ್ಕಾಗಲಿಲ್ಲ, ಸೊ ಇಲ್ಲೇ ಹೊರಗಡೆ ಹೋಗೋಣ. ಗೈಡ್ ಇದ್ದಾರೆ, ಗೈಡ್ ಎಲ್ಲ ಏನೇನು ಹೇಳ್ತಾರೆ ಕೇಳೋಣ, ನಿಮಗೆ ತೋರಿಸ್ತೀನಿ ಬನ್ನಿ. थ्री टन मैग्नेट ऊपर में कंट्रोल किया था, जैसे हमारा बॉडी को दिमाग कंट्रोल करता. ये मंदिर को बनाया 1238 मसीहा में, 1600 ख्रिस्टाब्दी में इंग्लैंड लोग को जहाज लेकर आया व्यवसायी को इंडिया में. वो जहाज में जो कंपास रहते, कंपास के मिसगाइड किया चुंबक, उन्होंने देखा जी मंदिर के ऊपर के चुंबक है, वो दोबारा आकर उसको डाना मटे लगा के तोड़ के वो अंदर से जो मूर्ति और मैग्नेट थे वो सब लेके चला गया. अभी जो साबुत वाला मंदिर, वो मंदिर को हमारा गवर्नमेंट बंद किया मैडम, 100 साल हो गया. क्यों बंद कर दिया ना, मंदिर का पीछे समुंदर, इसका जो खारी हवा अंदर जाता है वो जो क्लैंप है टूट जाता, तो गवर्नमेंट देखा ये मंदिर भी गिर जाएगा, तो इसलिए मंदिर को सील करके रखा. आप मेरे साथ सब राउंड में देखेंगे. ये होता डांसिंग हॉल है,
टीवी में जो डांस प्रोग्राम देता ना, ये पेंडल के चारों साइड में लगा 755 मूर्ति, सब अलग अलग देश का डांस मूर्ति। मैडम आप मैडम जैसे बैग हाथ में लगाया और औरत के हाथ में देखो इस टाइप का बैग है वो छोटा घर में, वो बैग से सामान निकल के दासी ड्रेसिंग कर जाए मिडिल घर में, ऊपर में मिरर में इसका मुंह दिखता है ऊपर घर में। ये देखिए डबल डबल का बॉक्सर, दो बॉक्सर ये गणपति डांस, गणेश डांस, ऊपर में ओडिसी डांस। हाथी आदमी को मार देते पुलिस ने, तो राधा ऑर्डर करने से हाथी मार देते। साइड में शंकर भगवान का तांडव नृत्य नटराज, ज्यादा दौलत होने से कुबेर बनेंगे। साइड में कृष्ण भगवान, पास में राधा, लाइन साथ घूमने को लाइन साथ। दक्षिणान्न उत्तरान्न मध्यान्न लाइट सब ये दरवाजा के ऊपर आएंगे। चार चार महीना गर्म बारिश ठंडा, वो अंदर से जो मूर्ति रहता है उसका मुंह में किरण लगता, इसलिए उसको सन टेम्पल बोलते। वो मूर्ति को हमारा अंग्रेज लोग चोरी करके ले लिया 1600 में, जब जहाज लेके आया था व्यवसाय उन्होंने चोरी करके ले लिया। आगे मैडम अभी पूरी से आया नदी समुद्र किनारे में, वो नदी समुद्र यही जगह में था, वो पीछे चला गया। ये साइड में समुद्र में पानी ज्यादा रहता, लगाया 4 घोड़ा नदी में पानी कम, वो साइड में 3 घोड़ा 7 घोड़ा, सप्ताह का 7 दिन, सूरज 7 कलर, इसलिए 7 घोड़ा। ऐसे टाइप का 24 चक्र, साल का 12 महीना 24 पक्ष होता, एक महीना में 2 पक्ष, पूर्णिमा अमावस्या। ये साइड में 12 चक्र, वो साइड में 12 चक्र, 6 महीना पूर्णिमा, 6 महीना अमावस्या। पूर्णिमा चक्र में भगवान का चीज, अमावस्या चक्र में कल्चर चीज, और रात का ये दिन का चक्र का पाई है। ये चक्र में सारा 8 स्पोक है, 8 3 24 घंटा होता, हमारा रात्रि दिन 24 घंटा। 900 साल का पहले राजा का घंटा नहीं था, ये सूरज का घड़ी है। ये पूरब से जब सूरज निकलेंगे लाइट एक सिल्का पर गिरेंगे, आप ऐसे डंडा डालेंगे, डंडा का लाइट जहाँ गिरेंगे वो साइड में जो बॉल, वो बॉल को काउंटिंग करने से कुछ टाइम 7:30, ये 9, 10:30, 12, 1:30, 3, 4 शाम का 6। अभी देखिए लाइट कहाँ पर आता, देखो मैडम देखिए लाइट मेरा यहाँ पर आ गया, हाथ का लाइट वहाँ आता ना, 1 2 3 4 5 6 7 8 मैडम अभी 2:15-20 बाकी है, कितना है 145 बोलता, हमें 2 बॉल प्लस कर दिया। सुबह 6, 7:30, 9, 10:30, 12, 1:30 ऊपर 7 बॉल आ गया 21 मिनट, समझ लिया 51। 10 अवतार में भगवान का कल्कि अवतार घोड़ा के ऊपर, चक्र का 9 फुट 10 इंच, ये 9 फुट 10 इंच, सब चक्र 21 साइज, डिजाइन अलग अलग। सूरज दिन में 12 घंटा रहता है, टाइम बनाया है, ये चक्र में रात का और दिन का समान बनाया मैडम। राजा का घंटा नहीं था, 3 घंटा में के प्रहर था, तो रात्रि दिन 24 घंटा में 8 प्रहर होता, 8 3 24, दिन का 4 और रात का 4। इधर आइए देखिए, सुबह एक औरत आदमी उठ के आलास तोड़ता, देखिए फर्स्ट स्पोक में, दिन में घूमने को जाता, शाम को ड्रेसिंग होता, ये 4 होता दिन का 12 घंटा, वो साइड में रात का 12 घंटा, डे नाइट बनाए 24 घंटा। राजा नरसिंह देव रानी भानुमती जो मंदिर को बनाया है, वो राजा रानी तो ना हाथी में बैठ के अफ्रीका देश में घूमने को गया था। अफ्रीका आदमी में हमारा राजा को एक जिराफ दिखती, इंडिया में जिराफ नहीं था, वो हाथी का सामने देखिए एक लंबा जिराफ है। सब अफ्रीका आदमी नमस्कार करते राजा को, पेड़ का पास ले लिया कदम्ब का पेड़, 6 में राजा को ले लिया। ये चक्र का फोटो हमारा 20 रुपया नोट में था, अब जो नुआ 10 का लोट आता मैडम, ये चक्र का फोटो रिजर्व बैंक गवर्नमेंट दिया। ये जो लोहा क्लैंप जॉइंट है ना, देखो इतना बड़ा पहिया, 2 लोहा में जॉइंट, और राउंड साइड में देखिये लोहा क्लैंप लगाया ना, बोल्ट साइड में सब जॉइंट, इसलिए ऊपर में मैग्नेट कंट्रोल किया था, मैग्नेट को निकालना पड़ा, नॉन बैलेंस हो गया, बैलेंस के लिए गवर्नमेंट बंद किया। नरसिम्हा अवतार, नरसिम्हा अवतार भगवान का मैडम, ये जो नरसिम्हा अवतार भगवान का, ये शेर मूर्ति था मंदिर का ऊपर, एक ही पत्थर मैडम, ये सब ऊपर था गिरा है,
पूरा ऊपर था आ गया ये ऊपर था क्लैंप है। सीमेंट का काम कुछ नहीं, यही पत्थर गर्म करके उन लोग लोहा निकल के जॉइंट किया। ये सब लोहा पत्थर है, इसीलिए समुद्र हवा से खराब होता है सब चीज। ऊपर में देखिए मैरिज प्रोसेशन, पालकी बरो यात्री मैरिज, ऊपर लाइन वाला ये विश्वामित्र मेने का, जो रामायण में आपको मालूम तपस्या मेने का बन गया। नाम लेते हैं रेस्पेक्टेड फैमिली। ये घर में एक औरत खड़ा है और नीचे फायर है। उसी समय में डॉक्टर मेडिकल नहीं था, वो जो डिलीवरी प्रोसेस होता है उसको एंटीसेप्टिक बोलते हैं। फायर में सेक देते बॉडी को, वो समुद्र हवा जितना आएंगे वो पत्थर के लिए अच्छा है, और ये पत्थर के लिए बहुत खराब है। इससे सब लोहा खींच लेता, खराब कर देता है। फ्लावर्स पद्म क्षेत्र उसी समय में बाल्य विवाह था, छोटा बच्चा मैरिज पालकी में, देखो नीचे नीचे बाल्य विवाह था, ಹಳೆ ಕಾಲದ ಐರನ್ ಬೀಮ್ಸ್ ಇವು ನೋಡ್ಬೋದು ಎಷ್ಟು ಗಟ್ಟಿ ಮತ್ತು ಯಾವ ಥರ ಇದೆ ಅಂತ ಐರನ್ ಬೀಮ್ಸ್ ಅವಾಗಿನ ಕಬ್ಬನ ಎಲ್ಲ ಹೇಗಿತ್ತು ಅಂತ ಬನ್ನಿ ಈಗ ಎಕ್ಸಿಟ್ ಇದೆ ಹೋಗೋಣ ಇದೇನು ನೋಡ್ತಿದ್ದೀರಾ ಇದು ಬಸ್ ಸ್ಟ್ಯಾಂಡು ನಮ್ಮ ಒರಿಸ್ಸಾನಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಬಸ್ ಸ್ಟ್ಯಾಂಡ್ ಇದೇ ಥರ ಇರೋದು ಇವಾಗ ಕೊನಾರ್ಕ್ನಿಂದ ರಿಟರ್ನ್ ಪೂರಿಗೆ ಬಂದ್ವಿ ನಮ್ಮ ರೂಮಿಗೆ ಹೋಗಿ ಇವಾಗ ಡ್ರಾಪ್ ಮಾಡಿ ತಿರ್ಗಾ ರೆಸ್ಟ್ ಮಾಡಿ ಸ್ವಲ್ಪ ಹೊತ್ತು ಆಮೇಲೆ ಮತ್ತೆ ಇನ್ನೊಮ್ಮೆ ದರ್ಶನ ಮಾಡೋಣ ಅಂತ ಹೇಳಿ ನೈಟ್ ಬಂದಿದ್ವಿ ಇನ್ನೊಮ್ಮೆ ದರ್ಶನ ಮಾಡಿಕೊಂಡು ಮತ್ತೆ ಸಿಗೋಣ ಮುಂದಿನ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಹಾಗೆ ಸಪೋರ್ಟ್ ಮಾಡಿ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ ಶೇರ್ ಮಾಡಿ